सुंदर गाणं सांगितले का गाणे सुंदर सांगितले का मग सुंदर सुंदर किती आम्हाला सुंदर सांग ना आणि मग बॉम्ब मला सगळे सुने लागी येत असेल सुनी वड्या सुन्या बेकार ना गो आम्ही लोक सुनी इंग्लिश वड्या सुनी किती तू आम्ही तो म्हणणार का हे ते बुजू मागे कोणती दिवस कोणा जातास पण तू हांव सिंगापूरच्या हिंगेला तू तिनच्या नंगे बरकेस कोणती दिवस हो हो म्हाका खबर आसा किती तू दिले हा दोन घेता म्हणून तेव्हा तू ये म्हाका कोणती दिवस बोला 24 मागीर मागीर तुझ्या बाकी जाऊ तू गाणं सांगतो दिलो 24 पसंत आहे मागीर मग नका वेदू नका आणि उद्दलू नका तू एक पसंत आहे 24 पसंत तुका दिला म्हटलं नाही मग तू आवडला मग कित्याक तुम्ही सांग पद्या किती मग अजून येतो तू वर वर तार लगत येता का दिपी धरून झाला लगत का दिपी किल्लायला तू आता दिपती जाय किती लिपस्टिक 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 लावता मग ना गो घरा का न देखाता म्हणा रे न घरी तो नव्हतो ते तू लावून घे माझं नाव घे तू माझ्याकडे जाऊन तू लिपस्टिक ना तो नाव जाऊन नाव देता पप्पीची काय काय गो नादिना बरं दादा घेऊन पद किती पद आहे हा किती पद आहे हा पप्पी किती पद आहे हा ते बघायला मग तो तुझं जेव्हा जेव्हा डॉक्टरांना सांगितलं की नाही तू जाऊन जाता सेफ तुम्ही कसे उद्देश पाहिजे का ते जाणून टाका म्हणून तू मग पद आहे सांग पद आहे एक नाही अजून पाहिजे पहिले पिता एक पिले मागं जाऊ ना पप्पी तिथं काय काय दा दिना तिथं काय काय दा दिना बडी सकाळ का धावण्यात का नाही तू पद आहे अरे ना तू जिवंत असा हय आनंद हांव जिवंत आसा हांव जिवंत रावपाचें कारण कोण तुका खबर आसा म्हाका हेणे आनी एक म्हाताऱ्यान हॉस्पिटलाक व्हरून घेवन म्हागे जीवन वाचयल्लें महापुरुश मी शेळगार हांव खूब पळयला आनीक तो कोण म्हणून म्हाका कळना तो म्हातार कोण म्हणून कळना तुका हय तेगे बाप्पा म्हणजे म्हागे माम आज परत मागीर आयच्यान तुगे काम करता तू म्हाका मदत कर घेवन म्हाका हॉस्पिटलाक एडमीट कर घेवन म्हागे मागीर रगून घेवन म्हागे जीवन वाचयलें तेव्हा शपथ तू हिंग येत बघ त्या दिवस दादाचे फाटो मागीर जीवनाची इतलो हाल येवचे कोण कारण म्हाका कळना तू मला पाहिजेत ना ह्याची कधी येवची बरोबर काही मध्ये हांव जिवंत असो म्हण हे गेल्या की सांगच्याक हांव येयलो एक समज दोन दुसरं कोण नाही हे गेलं आवाज आवडतो समज नाही उपेन तू खरी वाच तू अटल विद्या पाटल लोकांची पुटम तुका हांव सोडना तुगे दोन्ही पाय बोट घेवन तुगे देवस्थाना मुखार रोडाचेर भीक मागू लायना मागे नाव राजत्नी आणि एक काम तर हांव केल्ला न्ही हेजे मुखार तुम्ही दोगी आनी म्हाजें नांव रडकूळ म्हूण समजे आनंद आनंद कधी म्हणा बहुत आनंद आहे तुझे तो बहुत काम आहे होय मनीष आहे ग अगं ते इथे सांगितलं तुझे ते सगळ्याचे तोंड माझं कानात तोंड कामाला उपेन म्हणून सांगितलं अरे उपेन मधवा कोण आता
भाता गिटार भाता आयदनां दुकान केलं काय कितें तो म्हगे रावल जेव्हा शपथ आता रवा तशी ती भटकत नाशी तो अगं ते तकली तोंड मारन ते बहुत तुझं खबर असतं का जेव्हा शपथ जागता का ना माठ महिना सहिता का उंच मग काय माठ यांत कधी मान्य कोण आहे माझे बाप्पा माझे माझे अगं उपेंद्र मान मग सांग ना उपेंद्र तुझे आवय शिकवून घे माहिती ना ते त्या तू माहिती आहे तू पेट बोला माहिती आहे का तू सगळं खबरच मरे हा एक काम कर तू ह्याचा जाऊ काय ना होय ठीक आहे जीवन गेले ना मागे मागे ते काय म्हणतो आऊ तुझ्या मनातल्यान प्रेम करता हा मी तू मनाला प्रेम करतो मग तू गेल प्रेम नाका प्लीज मागे प्रेम तू नका नाका तू गेले प्रेम मागे जा मग आऊ नमस्कार करता देवा जेवतोय ना ती नमस्कार आऊ तुझ्या आधीच नमस्कार करता तेव्हा शपथ ते काय प्रेम म्हणा तू कॅन्सल करता मागे कॅन्सल कर बघ झालं की बदल खबर सांगतो तू माझ्या मागे अशा अंगात तेव्हा मागे झुमचून जाता मग तू की जातो मग काय मग काय आनंद आहे मागे तुझं माझा तो आनंद नका मग तुझे प्रेमात माझा आनंद आहे तू खरं आहे तुला सांग ना माझे जे मन खूप आनंद आहे मग सिंगापूरला हेंग आहे नाही तू माझ्या लग्न झाला का तू आनंदाकडे लग्न जाऊ नये हा मुका जाऊन दिला कळलं ना मग एक काम कर तू आईने बापाने पेट केलं मागे जवायचं आहे मग तर मग अजूनही जाऊ नाही मग अजूनही जाऊ तू काय जम्मू होता ना 50 मग होता गाडी मी खूप फिरता बरे अरे 10 दिवस झालं बरं तुला मागे किंवा छान झालं बरं तुझा मागे की झालं तू खबरच नाही तुझा घराकडे बाप्पा मागील जीवन वाटेलेलो एक मनीस असा तो हेक्त गावात असा तेगे दोन्ही दोके मोड घाल जाल्यार हांव तुगे फूट जावन कितें फायद पप्पा कितें फायद अरे पुता कोण रे तो तेगे नाव कितें पुता सांगता तेगे नाव उपेंद्र म्हण हांव तेगे धडो शिकयतलो पुता अरे ते राखले व्हड लोक उपेंद्र बरे तो असले नाही रे तो ना बाप्पा हांव तेका जमनीकान मारतलोच अरे बाबा कित्याक काय म्हणल्यार सांगता बाप्पा सांगता ह्या गांवांत कितलेकी म्हाका भयणी आसात त्या अन्याय येवंक हांव केन्ना बीन ना कित्याक म्हणल्यार तो उपेंद्र ह्या गांवाची बायल गेले दुबय निघतो काय असलो वायट दीस शिकता तो अरे रे अरे कोणी जाता जाणलेल्या लोकांनी तुका करा चिटकरी घातला अरे तो तसलो नाही रे पुता अरे ते व्हड लोकांविषयी आपल्याकडे पुता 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 दाखले पुता तेगे वाटे वयता का ना बाप्पा ना हांव तुगेले प्रत्येक गोष्ट आयकलो जाल्यार एक गोष्ट मात्र हांव आयकूंक तयार ना हांव एक प्रतिज्ञा करता असलो सगळे वाईट ट्रीट करता लोकाले मूळ समेत उमचून काढून गेल्यार मागेल नाव आनंद बाप्पा केन्ना बी आनंद येऊ शकना कित्याक हात वापरा चिंता करू तुका बाप्पा हांव ते
उपेंद्राक कितें म्हणटात तूं कित्याक संबंद अरे पुता नाही पुता अरे नाकरे तेमगे ते फोड लोकांना वाटे वद्दा म्हणा जोर का तू सांग पुता हा हा बाबा बाबा तुका म्हाजेर प्रेम आसा प्रीती आसा विश्वास आसा ते विश्वास प्रेम तुका म्हाका ते नमदार चढेन व्हरता जाल्यार एक म्हाका लक्ष आयके बापा म्हाका थोडें काम आसा तू कशें न्ही तशें वच हांव येता कितें मग येईल दुसऱ्या घर वच पडटा हय बापा तू काय काम वयता अरे म्हाका खबर आसा तू ते काय लफड्या वयता म्हण तू म्हाका उत्तर आयकन मरे बापा तू आयकन मरे हात खंय वचून जीव दित रे पुता बापा तुगेल पोता कितें घट्ट आसा रे बापा तुगेल पोता कितें घट्ट आसा हो तुगेल पोत तुका आसूं दितलो तशें म्हणून सांग रे पुता बापा तू हे गोष्ट मात्र राजमुखार अजिबात उलयनाका बापा तू घट्ट रमता जाते पुता बापा तू घट्ट रमल्या मात्र म्हाका ताकद रे बापा तू घट्ट रमल्या मात्र म्हाका ताकद बापा आनी तू कितें सांगता ते हांव आयकत रे बापा आयकता तुगे पोटा तुका खुशी दवरचे हे मागेल कर्तव्य बापा मागेल कर्तव्य हांव सदैव करतलो तुगेले दोन्ही दोळे येवन हार आपतलो बापा तुगेले दोन्ही दोळे येवन हार आपतलो अरे पुता मागेल पुता पण आज इतले बरे गुण आसा म्हण म्हाका खबर आसा मागेल पोत कसलो गुण आसा म्हण पुता तुका तशें म्हणत म्हणटा त्या वायट लोकांक तूं सहवासार पडना रे पुता त्या वायट लोकांक सहवासार पडना का बापा कशाला सांग आता हांव कितें करूया तरी सांग तू सांगेल तशें आयकता सांग बापा हय आम्ही घरी वचच्या मरे हय पण हांव घरी येता पण तू म्हाका एक वचन दिल्यार हांव घरी येत रे सुद्दां नाजाल्यार वचून जिवाक वाट लागली वचन वचन कसलो वचन बापा सांग बापा तू वचन दिल्यार हांव घरी येत रे पुता नाजाल्यार हांव घरी येना बापा हांव तूं वचन दिता तुगेलें वचन हो तुगे पूत केन्ना बी पालन करतलो हय बरें पुता तू त्या उपेंद्राला वाटे उशा बरें वता म्हणे वचन दीत म्हण सांग तू उपेंद्र उशा बरें वच म्हण म्हाका वचन दी बापा हांव वचन दिता बापा हांव वचन दिता हांव हेजे मुखार ते उपेंद्र उसा बरें वतना आतां तरी ते खुशी न्ही बापा आतां तरी खुशी न्ही बापा तू केन्ना खुशेन रमता हें तुगे पुता विचार बापा हेजे मुखार तू कुटून दी बापा तू कुटून दी हो तुगे पूत तुका दोळ्या रुपान पळयतलो रे हो तुगे पूत तू दोळ्या रुपान पळयतलो यो बापा वचया यो सवकाय बापा सवकाय बासमती राइस है मी हम आई मला मीडिया घालतो ना तर हा हा हो आलो होता त्याच्यात होता एक साड खंयचे आईक मानना का तू पाडतो हा तू तर नाटका पाडताय गो नाटका पाडताय गो पाठ पीड काय नका जे गो जे गो मंडाऱ्या या गड्या मामना का मग खंचू खो बायले काय बरा वचून बेंगळुरा वचून नाटका पाड खंच बोलता कामणगण खान तू कामणगण देर से खंचे हाव डंडर काय पश्चे ओला तू नाटका पाड याऊ तेऊ गंगे बेंगळुरा तो वयचे देर से खंचे हां किदा कर्म झाली तुझी कर्म झाली तू खबर नाही तू खबर ना तू इतल्या जाता 4 महिन्यावर घरात येऊन काटा पूळ काटतो बरं खबर ना ना मामे तुका चेडू दिंदा बाकीच कळता मला मला जाऊच म्हणून हा येऊन 4 महिने झाले तू इतलं बस तू किती केलं हाय किती म्हणणार कसला गाड घंटा किती पता बोले माम तुम्ही मस्त मामा कधी जाते तुम्ही केलं काम
तो उपेंद्र म्हणली ना हा. उपेंद्र पेटा सगळा उठून का मावता मामा हिंगे बदाम बरी सांगे कोण ती बरी लतच करत आहे ना बराबरी लतच करते आम्हाला तुम्हाला पिक्चरचं काम तो तयार आहे का तुमचं लोक हा सिंगापूर वय तसा माम माझे 5.5 फूट दिलो होय. 3.5 फूट जाऊन माझ्या मधाला धरते गेलो संपून सिंगापूर वय तसा माझ्या मामा माझा केस किती काले असे आता कांदे केस किती काले काम करते आज माझा केस पिकता आता केसाचे पीठ बंद धरलं खतका देतात पाण्याचं काम करायला झालंय तू बरं लागू जाय मागचं अवघड नाही अप्रूव्ह किती काम करतात अप्रूव्ह किती काम करतात काम ते आवाज आहे आवडे सोडलं नाही कधी चाललं म्हणतो ना ठीक आहे तुला आवड घे डोकली तर कोण कोण असेल तिच्याला काम घेता गे तिच्याला काम घेता हरकत काम मामा के बाजू 4 दिवस 5 दिवस माका त्याला विरांनी धोकेला का गुळी खालवले का पैसा काय पहिला आवय का लगेच हुए आधी काय करतो ना फोन असा ये एवढा फोन कसं घातलाय ते होणार घराकडेच मला चाललाच तू पहिला कर ना खाल्ला तू म्हणजे 2 किलो मटण हे खायला नाही रे बेंगळूर होय हो बेंगळूर अरे बाबा तुम्ही दोघांना बेंगळूर येऊ सांगा आणि हे दोघं बेंगळूर तयार जातात तुझ्या पाप मध्ये काम तू एक काम कर ते मी बेंगळूर होतो तू सांगा जागी आमच्या बेलूर होत बेलूर व्हायचा ऍक्च्युअली धरू समजून सांग का समजून सांग रे बदबंदी बदल नाही बदबंदी बरोबर नाही रे बदल कोण मी अय तसा और तासा रे बाबा और तासा का म्हणतो और तासा एक काम करा तुम्ही मैदानात येऊन सांगा तुम्ही एक काम करा तुम्ही हा मैदानात जावा आम्ही दोघं नाही आम्ही दोघं एक काम करूया मामा जसे आम्ही दोघं गार्डन येऊन सांगलं पडे तुम्ही गार्डनात बोलू आणि हा रे तुझे बंदूक दिता हा बंदूक दिता आणि बेटा हा करू त्या बळक तू चौथून चाललं रे अहो तो हा सम किती उद्या काम म्हणलं ना हा सम झालं तो उभा दिसला म्हणजे कशी रे मस्कर कर किती म्हणलं हाय मामा किती जसे त्या उपेंद्रान ह्या तुझ्या बायले आणि सपना दोघं लोक खरं येऊन सांगला गार्डनात येऊन सांगला आणि जो किती गार्डनात त्यांना दोघं लोक हंग अंचार घेऊन त्यांनी बेंगळुरावरची विचार रस्ते गेलो हा कोण गेलो बाचो बिट्टू बिट्टू सीआयडी मिस्टर नरेंद्र कुमार किती तू सीआयडी हा मामूस किती पुढे सांग पडया हा सीआयडी मिळेल म्हणीच का पेट काम मामा माका फक्त जाय तो उपेंद्र जशी त्या उपेंद्र ह्या गावच्या बायला बाहेर झाले फॉरेन कंट्री होईल जो विचार केला पडे तर तू तुझ्या घराने हात घाई केले तुझ्या बाहेर काय तुझ्या चले पडचे होरू तयार करू पण हो ज्यांना भेटलो तुझ्या लाभाचाच पडे नशिबात ना द्या होतो एक काम करूया तू घे खा बंदूक घे अजूनही शिवाजी डाऊट येतोय
CID मिस्टर नरेंद्र कुमार जसे हेम तुका लोक येवंड पण हेम तुका बॅग घेऊन थंय वचू आणि तो उपेद आमी घेऊन तयार करू त्याने तुका हांव एक बंदूक दिता ती बंदूक तू घे आणि घोडो उरतलो जसे मामा जर तो जास्त घेऊन रावत ओढ मामा घोडो म्हणजे ओढ सोडतोय घोडो माझ्या ती घोड्याचे बसू नका बंदूक दिता बंदूक हय घोडो उरतो घोडो कानो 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 हा काढतो चल मामा काढतो आता कुठं होत नका माका बंदूक दिला पहिले माझ्या एवढं केले नका हे काम करूया असं कोण माझ्या CID मिस्टर नरेंद्र कुमार छाती फुले नका छाती फुले तुम्ही बापा मिनिट त्याची लागून माझ्या बापा मिलिटरी किती शिरो साथी बोले पहिलं म्हणजे मागे आज म्हणाल ना हा हा मिलिटरी आशिलो त्याक मरे बंदुकी आवाजान सवय पडलं मरे घराकडे येऊन मिल्ल घायला कडून तुम्ही हिंगा जमा तुम्ही डोके नाटक तुम्ही करा आम्ही दोघं हाय शक्ती एक दरिद्र हाय सपना हाय किती म्हणले काय ना तू ही ते देव पावलेश आहे ना हाय एक आयदन अशी एक स्त्री का पिक्चर हिरोईन करत म्हणून हा देऊच झाला ना 5 दिवस दोन घेत काम घेऊन नका नका चल चमन कोई तुम्ही सांगितलं कुठे बच्चे नाही तर कोई काम होऊन हा तुम्ही सांगा ना बेंगळूर चमन की नका बेंगलोर नाही आता अजून मुंबई होता किती हय मुंबई होता तिच्या मागीर भायर होता तुका थोडे रेट इथे कमी मेळटले रे त्यापेक्षा जास्त मेळटले तू जेंगे लोकांनी न्ही लोकांना रेट ना आता म्हाका भरपूर हा भरपूर अरे दळीत्र बोलत तू दळीत्र अरे आई गावाच्या भुरग्यान तू काय घरात सोडलं दिलं तू असं करता असली नाटका आवयल गावावरून आवयल घोवाल गावावरून म्हाका काय फरक पडना म्हाका पयशे मेळ्ळा जाले तू लोकांक जेंगे रे त्याचे भरपूर पयशे मेळटले अरे बापरे का? असं काम करता तू घरचे लोक आणि कर कशी तू एक काम कर माझा अवकाश कितें शाणे कोण करता शाणे कोण करता तू किती असले कित्या असले अरे आज तर आमगेले हाशी दिवस आणि तुगेले रडचे दिवस कळलं मागे रड दिवस हय हय सातले रडचे दिवस 7 दिवस ना चला ये वचा चल वचे चल हेड्स ऑफ मिस्टर ओपन सगळी विचार तोंडार आधी ही तोंडार मुळी खाता ही खंचाला खाऊ पुढे थांबू ए तोंडाचा एक शब्द काढ नका बिट्टू बिट्टू हाय हा कन्नडात बिट्टू कन्नडान बिट्टू न्ही हा सबन तुका खंयच्यान बिट्टू हांव कोण कळ्ळें तुका कोण बिट्टू बिट्टू न्ही अरे ज्या दिवस हांव तुजे तुगे घरा कडेन गेलो हांवें तू कितें केलें नाटक ही आमकां कांयच खबर ना म्हण विचार केलो दिवस न्ही बुद्धी घालता
सीआयडी मिस्टर हात आहे नका बाकीचा तिथं पुढे सीआयडी मिस्टर नरेंद्र कुमार सीआयडी इन्स्पेक्टर सीआयडी इन्स्पेक्टर नरेंद्र कुमार नरेंद्र कुमार यस हा नरेंद्र स्वामी म्हणून केलं मला माझा काय काय खाता पे एक आपण जाय म्हणा ठीक आहे बोलाय सर एक माझं पुढे सोबत मामा मामा पुढे सीआयडी ड्रॉप हॅलो बॉस हाय ते दोघ जाणी कसा हाय बॉस हा आबर आबर बर बर ए तो बुकलो तर गेलो पाठव बिटू जाय म्हणते मामाकडे बंदूक आहे अरे माम लगेल रे तू गेला बंदूक थांब घ्या आपण सीआयडी जाऊ जाऊ नरेंद्र आणि वीरेंद्र सांगून घालू का आणि नाटक काम बंदूक काढ तुझ्या हाताला पेतूर काढ किती पिस्तूल काढी नव्हतं तू बंदूक किती उडवून धावून घेता माझा जीव भी बघू खाऊन हा जाईल मामा त्या उपेंद्र मागे हाताचा पिस्तूल घेऊन गेला मग त्याच्याबद्दल तू काहीच विचार करण्या का मागे ओढे किती करत असेल ते पिस्तूल किती ओरिजिनल म्हणून करतो चौथी कॅप मारली आणि दिल्ली बंदूक बी काय करी नाही अशीच माकडा जागा माकडा खायला खानपूर सीआयडी माझ्या तिथे वजन घेऊ द्या बाबा कोणती थोडं वजन असं घेऊन मागे हा काय हरकत ना मामा उपेंद्र ही बंदूक हाव त्याने ओढून घ्यायच्या तीच कारण बायावर मानगा हंगात ओढत दिसल्या हाव ओढेच मी ओढू गेला जर तर हा मारत नाही तो तुमच्याकडे बसा सांगतो असेच भानगड झाला म्हणतो तुला बॉस सांगतो ह्या गावाच्या दोघं नाव जात नाही म्हणतो त्याला मारू गेला ह्या गावात ते बॉस असा ह्या गावात तिकडे अनेक बॉस बॉस असं आहे त्या बॉसांचे जोगचे रचेल नाटक आणि त्या बॉसान एक बॉसला आणि गावच्या बायला बायलचे भरण काढणे म्हणून विचारते मी दोघं त्याचा त्यामुळे दोघं लोक एकच पट्टी धरू जा माका ह्या गावातच असा हाय गेसिंग आहे वगैरे खूप कोणाने भड्यास काही खूप अड्या कोणागिरी बोलू माहिती सांगतो का आम्ही खूप वेळ काढता का तो ह्यांच्या धाव गेले नाही त्या बसाचा त्या घेऊन प्रयत्न करतो चला मामी चल गो चल त्या घरा होता नाही त्यांना बी घेऊन होतो आम्ही हाय जो की चले तो कोण बॉस होता आमची होता नाही आमची बरे या आमची बरे या चल बात आम्ही दोघं अभि काय अभि आला गेले त्या शिकम्यापर्यंत काम केले नाटकात आमचा अवकाश दिल्या देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य आणि समस्त हणकुळच्या सगळ्या नागरिकांक आम्ही साखर संघावर नमस्कार करते जो आमगेले गवाल करतात बायलेल दरबार हे नाटक पळयलें आमच्या गजानन नाईक तो आज आमकां उपस्थित ना तेगेर वतीन हा तुमकां आभार मानतात आणखी हे नाटकाचे अनेक सीन आसा तुम्ही इतून आमकां सहकार दिलो आसा आणि अनेक सीनाक सहकार दित म्हणून तुमकां विनंती करते पपन शेजवाड हेमी आमगेले थोड पार्ट केल्याक 100 रुपया दिले आसा तेणे स्वीकार करूं जाय पपन शेजवाड्याका देव बरें करूं सीआयडी पोलीस लागायचं पण
नीचा तुझ्या खेळ सलमान हमी थांबलो हो मला हॉटी बकेट करते मग चूक झाली तुला चूक झाली चूक झाली हंतावले का मग खबर नसेल मग आडवट येते मी विचार करू जरा या धंद्यात घुसताना विचार करूच घुसून जाय लागलो लागलो तू कुछ सोडते ना हा तू कसा मागे चूक झालं तू फोन केला बॉस एस झाला म्हणा तू खर धावणी आलो समजायला मागे जीव वाचवलेला कसं तुझ्या जीव तुझ्या जीव अरे तू एक कीड जशा रुकार पाना एक कीड लागता आणि ते पाना ती कीड लागल पण डोकरावची ती अरे एक पाना कीड लागी त्याने पाण्यात काढतात ना सपन रुकार काढता तू मुळा सगळं काढता तुझ्या साथ माफ बी ना अरे नाका तू बघा घालता आधी खा समजून येतो आणि कशी करू आणि बारीकच चान्स दे तुझं चान्स तुझं नो चान्स नऊ चान्स नका एकच चान्स एक चान्स घ्या तसं एक ऑफिसर वामन राव बोलाय वामन राव बोलाय या गावचो कुठून येतो पप्पा तू आहे रे खरे पिता आणि इथे दिवस कुठे औषध किती नाव अरे पिता मला पैसे कमवता असेल पैसे उजिरायचे पैशा ते पैशा किंमत मध्ये सांग हे मुकार तू माझे बापनी हात टोचती अरे पिता कशी म्हणणार रे पिता कशी आज तरी खरे बोले बाप्पा आज तरी खरे बोले तुझ्या उठा मुकार कुठं म्हणून किती नाटक सांग बाप्पा सांग रे सांगता मग पैसे कमी जाशील हा मिस्टर वामन राव अरे तुका पैसे कमवता देवस्थान मुखार एक 6 कान पडतात भीक मारी तुका पैसे मिळते नाही जरा असतील नाटक घरात की नाही यादवर तुका मागे बिझीचा विचार हा दिल्लीच्या मुंबई गाडी घेऊन येते शिलो अरे त्या गाड्यात ऍक्सिडेंट झालं आणि त्या गाड्यात हा बेवरची म्हणून काय पदनाम करून घेऊन आणि त्या ऍक्सिडेंट घाल म्हणजे दोन्ही दोड आहे गेले म्हणा कुठ्या वेळेस घाल राहिलो की त्या कुठ्या कोणी धरू शकणार म्हणून घेऊन मिस्टर वामन राव सांग समाज सांग दिल्लीच्या तो मुंबई येत असताना एक ऍक्सिडेंट केलो कोणाला ऍक्सिडेंट केलो एक चलेर ऍक्सिडेंट केलो त्या चलेवर डेड बॉडी पंचनाम तुम्ही बेवर्षिकडे ह्या गावात कुठं बघू जाऊन राहतोय आणि तुका पैसे कमवता मग ह्या गावच्या बायला बाय चले फॉरेन कंट्री म्हणून विकू जाय म्हणतोय हे मंदर पोहोचतोय भूपेन त्या दिवस सांगितलं आमच्या खरेदी कोणत्या नाही ना आवाज कर नका प्रॉब्लेम पण तुका हे कश कळले एक बायची मिळली ते देवाचं पण काम केलं हे सगळं तू कसं कळले अरे मिस्टर वामन राव हो बिट्टू को चिल्लर मणीस नाही सीआयडी मिस्टर नरेंद्र कुमार ही यादवर तुका अरे तुका धरून घेते अरे तुका ह्या गावात एंट्री करताना मागेले मामी आणि मागेले मामा सरी हेमीच माहिती तुका आणि खूप इथं बायला बाहेर तरी तुम्ही प्लॅनिंग केलं सा तशी म्हणून किंवा किती मामा कमा गेल्या वनवासा राहूच की तुम्ही ह्या गावात एंट्री घेऊन कुठं जा राहू तू आणि हे का मामा कसं आम्ही हे का बाकी आमच्या डिपार्टमेंटची पे तव्या टिव्या महत्वाची देव ठीक आहे अरे शेण खा हा शेण खायला पहिले माझ्या बसायला खाऊ जाय मोठे विचारले अरे मोठे जीवन वाचले तुझं जीवन असा जीवन बघा कसा माका तुम्ही हॉस्पिटलला ऍडमिट करून घेऊन तुम्ही माझं पालन पोषण करून घेऊन माका नवीन जीवन दिले महापुरुष तो जो की सांगता आम्ही किती बरे काम केलं ते सांगते असा ज्या दिवस तू हॅके केलं त्यांना एकदम
कॅच पडी पण आम्ही हॉस्पिटल म्हणून येईल पळय सांगतो बॉल फुटिलो खाऊ नका रे बा टाकी घ्यायला हा टाकी टाकी म्हटलं घ्यायला तू हा एवढी टाकी टाकी सोडेल पैसे टाकी मोठा घेऊची पाहिजे काय कशाचा का आजाराचा तुला नाही सगळं हॉस्पिटल डॉक्टर सगळे पळून घेतात सगळे तोंडमध्ये कोण खबर तुका हा अजूनही खबर ना हे काय सगळे तोंड मारलं हे काय सगळे तोंड बांधलं सगळे फडण्याची वगैरे तोंड मारलं कुठली आणि कोण रे हा कोण खबर ना हे बघ तेव्हा तुम्ही हे सगळे ते तोंड मारलं हेडी तुला पाहिजे शस्त्र तुला हातात छेडे एक मरी का दोन मरी काय खबर नाही त्यातलं माझी या पर्यंत पण होतो हा व्यवस्थित हाय रे कुरकुरे काही 4 वर थांब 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 ना हा माणूस आहेत ना ते म्हाका मारले तर पण हांव तर तेका मारल्यार म्हाका तेका कितें फरक उरले मामा ती बाय जातो धाडला ते तोंड मारतात तू दान बायला एक दोन तोंड मारले पश्चाताप जाल्ले पश्चातापाने तुज्या भितर ते चित्ते आसा किती पण भितर धावतो तोंड घेऊन येलो असं बरं सर दोन-चार पण माझ्या तर काय नको ते मारू तोंड उडवलेले त्यांनी तसं उडवलं त्या बाहेर पण जावले त्याने हा तुमचं लागे आणि बाबा तुझे पंचायत ना का कोणा देतो हा तो अमन दावाला अमर रावा चढो आणि तुझ्या घरा येईल आमचे चूक झाला बा आणि वच्चा मामा ऐक माझा बापू जसे म्हाका अजूनही खबर ना माझा बापू कुटुंब केला ऍक्सिडेंटा भितर दोळे गेले आपण कुट्टर म्हणून सांगलो त्यांना म्हाका बापूय कुटुंब घेवन हा म्हाका मना भितर दुःख घेवन म्हाका बापाय दोळे जावन घेवन हांव बापायक किती दिवस पर्यंत एक दुःख येऊ दिल ना बापा तू दोळ झाला बापा लोकांचं पाहिजे दोळ फोडून देतो हांव तुझे डोळे फोडू नये अशी ते 2-2 4 डोळे वाच केले त्याने बघ मामा जो की हा सिंगापूर शिलो सिंगापूरच्या हिंगी येऊन तुला त्याकडे लागून जाऊ मग सिंगापूर हे तुमका अरे पैसे मला बरं करे अरे मध्ये सांग मी महिन्यानंतर उत्कार प्रॉब्लेम आहे का रात्री लोक आमचं ऐकून घे काय इंग्लिश आहे बाबा तू काय तरी तू काय थांब थांब येतं हे मग थांब खेळणे बाबा मोठा हा बापनी तुगे त्याच्याकडे हाव लागून जाऊ मग तुगे मनात जा पण तुगे तरी मनात माझ्याकडे लागत म्हणा ना तेगेल मनात तो असा कोण हे बघ, हे. हो हो बरं चला ओके किती माझ्याकडे बसकर का जागा खरं सी सांगो इथे ऐकलं का? होय हा? किती ऐकलं आहे म्हण गो. किती होईल होय हो होय, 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 घरावर आपे, आपे. आणि नि हा, तीच तरी म्हणते ना म्हणे पाप. होय, त्याला हाय बाबा. विचार कर बाबा अरे बाबा हा विचार करून सांगतो मी. अरे अरे मग मला का लोक किती म्हणताय अरे वामन रॉकेट नी जान नाराय कोण तू बात करून बरे आणि बसल्या जगाकडे बघा जोड दूर के मागे चढवा जीवन बर्बाद करते आणि ह्या गावात लोकांच्या मागे नका तू लागत माग नका कशी ना मामा जो की तो अमरराव किती नीट किती उडतं किती होते का तेवढं किती वाईट का अरे वाईट आहे तू सांगते असा परत गावाच्या लोकांना खबर आहे तो अमरराव कसला म्हणतो तो अमरराव कसला उडते का चालू बरं असते आणि जो की तुगे तरी मनात होता तसा की हा तिकडे तुगे तरी मनात ना अरे बायकोला एकदम काय कळलं ते नाता वयाचं किती बी करतात तसं म्हणून हा ते जीवन बर्बाद हा होऊ दिली आणि तिकडे जीवन मार्केट झाले की बरबाद जायना मग त्याकडे मनात तो बोलत त्याची मार्केट अरे मला सगळ्या खूप लोक मला तुटतात बाप्पू जाऊन कर बरे बाप्पू जाऊन जीवन आपल्या चढवा आपण कशा बी कधी फोडा दुकळणार सगळ्या ना मामा जो की तुगे मनात असा की तुगे तरीकडे हाव लागून जाऊ तू म्हणतो जाय की त्या मार्केट लागून का तो फालसं करते तिकडे मनात ते उरताना फालसं करते तिकडे संसार आणि मागे संसार वाईट जाऊ का तिकडे मनात तो असा ते त्याच्याकडे लागून जाऊ अरे भितो तू तिथलं म्हणता अरे तो माझे काम धंद्या किती तर उरू राहिले असतो तमा होतो बेकार ना कामा होते असं कोई गोवा होतो
खंयची कंपनी तुलीप हांव जाली हो लिप कामाक म्हाका लिप कर हांव लिप करो हा तुलीप कंपनी नाव ते तेका सांगू कळटा ना ते डॉक्टर उलयनाक म्हणला कित्याक 25 टाकी पडला न्ही एक तोंडात खंयची टाकी पडटा बोलो यार तोंड मारला त्या टायपान पहिला की मार खाते एक गोळ्यान 25 टाकी म्हणल्यार 2 टन म्हणल्यार 50 पडटली आणि साधारण आणि 3 पडल्या जाल्यार मला वाटतं काय टाकेर घालता म्हणलं कितें ओपन दवरचे नाशिल्ले काळी गरज आमगे आमगे रगड्या टाकी तितला मग तू सगळे टाकी पडला म्हणा आपण पगार किती तुका पगार 15,000 तुगेला काढता येता किती म्हणटा तेणी म्हाका सांगून जाता डॉक्टर उलयनाक म्हणून सांगले न्ही अरे तो पप्पाकडे बोल मारता त्या टायमाचेर भोव मारता तो हा. आता ते सिरियस ना तो त्यात म्हाका उलयता बापा तिथे वायट काम करता सिरियस आशिल्लो तो टाकी पडी ते सिरियस आल्लाशें काम म्हणटा त्यानं सिरियसच आशिल्लो टाकी घालून सांग केलं तेका हांव एक गोष्ट सांगू तुमगे लागीं गोष्ट सांग हांव एक तुमगे लागीं बीन एक गोष्ट सांगता माझ्याकडे पैसा केला तरी पैसा हांव स्वप्नाक मनापासून प्रेम करता आम्ही हात पाय पायापासून केले जीवन कशें वाचेल पळय तशें तुम्ही वडील लोक मुखार सांगन मागेला स्वप्न आले पण हा वडील नी अरे. मागे भाईले घरातला बाहेर वडील राव कसं वडील राव ह्या भाईले मुखार मागे तू वडील म्हणला का अरे सपना चूक ना अरे तू हा माझ्या बहिणीक सांगितलं की माझ्या चढवाक माझ्या भाच्याक देऊन म्हणा माझ्या बहिणी चढ्याक देऊन लग्न करतो म्हणून आता किती हा वचन किती करू रे तुगे बहिणी अरे. म्हणजे मागीर आवयक हय. अरे मागीर आवयक जाय तेव्हा वचन दिल्लो तशें मागीर आवय शीक जाली पण वचन दिल्लें तें उरतलें म्हणजे मागीर आवयक वचन घेवं जालें तुज्यान डॉक्टरान 3 लाख रुपये सांगितलं ऑपरेशनाक हा तेन्ना तुवें खर्च करून मागीर आवयक वचून जालां पण वचन हांव कितें करूं 3 लाख मागीर किड्डेक हांव खूब घेऊन गेलो तुगे अवतार पळय किट आसा काय ना लोकांकडे गेलो मागीर किडनी घ्या मागीर किडनी घ्या मागीर किडनी घ्या म्हणून ते मी तशेंच पडले तुका सायडा पळयला किडनी किती उचलता पण हांव म्हाज्या भयणी वाचूंक घेवंक शकना रे पूण भयणीक कितें वचन वाचोवंक घेतली उर मामा वचन उरू तशें हांव तुगेर भाचो ते मागीर बरें वायट जावचें तुगेर बरें वायट जावचें आमगेर आमी समजून घेतले जाल्यार सपनाक आमी आनंदा कडेन लग्न करून दिवचें आमी निश्चय करूंकूच जाय आनी तूं तुगेर मनांत अरे तू खाव कोणा बरोबर लग्न करून दिवं का म्हणून आयकय तूं म्हणटा की हांव सिंगापूर तूं म्हाका हिंगा पळय न्ही हय. हांव सिंगापूर नाशिल्लो आनी तो म्हणला पुढे हांव दिल्लीक उरतलो ते बरोबर. दिल्लीत आं दिल्ली खंय आता दिल्ली आमगे थंय कर्नाटका वयर सकयल वयर उरता हो बोडकार दिल्लीत जो कितें दिल्लीत वामनराव केले विशय पळय त्या विशया खातीर हांव हे वेश घालून घेवन रावलो की वामनरावा खेळचे खातीर तशें आमी ते वामनरावाक ते उपेता तुका धर आमगेले डिपार्टमेंटाक आमी सबमीट केलें म्हणून जालें हय. आतां काय बेजार ना आनी तूं म्हाका लग्न कर तुगे म्हाजे कडेन दिवं जाय म्हटलें ज्यो कितें हांव ऑफिसाक काम करता पळय थंय एक चले कडेन ऑलरेडी म्हाका एंगेजमेंट जाल्लेंच आसा ते गुटलोन घेवन थिंग येयलो सगळे चेडवा खापूकर शिवाय मुगी ते सपन दाखी बरोबर सपना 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 करयो त्यांच्या बेडशीट गुटलोन घेवन येवन चादर उठलो तुका बेजार करना जशें आमी सपनाले लग्न आनंदा कडेन फिक्स करया आनी मागीर लग्न हे पळय बिट्टू हां जे तू सांगता हय. आणि सपना तू तेजे पण लग्न कर दिला सपना जीवन बरें जाता म्हणजे आसा तर हांव करून दिवं तयार आसा आनंदान रपताले ते हा? स्वप्ना तरी माझ्या लग्न करून जाता आनंदान रपताले आमकां तें नांव नाका दोन आनंद नाका हे आनंद न्ही, ताका सांग. तेच बरोबर आनी दोतोर नांव घेना तुम्ही सपनाबद्दल विचार करू नका त्याचे सपनूय पळोवंक जावं नाका हो. सपन साकार जावंक पयलें मागीर हो साकार जावूंकूच जाय साकार मात्र हो फिक्स पण साकार जाऊ नये साकार जाते रावतो आनी जातो साकार जाते राहू जाय आणि मागीर आनी सपनान लग्न बी तुम्ही मुखार करू जाय हय, पण परत करते रावू जाय आमचं काम धंदो काय आणि करते राहून कित्याक पैसा कित्याक खर्च करायचं भांगर 50,000 वय झाला एक कोल्याक कित्याक ना ना तू ओगीच वाडवत नाका तू आणि अडवता का तिचा काय लावलाय हय त्या ना हां? केन्ना पळय फाटी काय लोक 40,000 2,000 जाला हा पळय. किती झाला हय आणि एक महिने मुखार म्हणल्यार 50,000 जातालेच मग भांगरात कलर सुद्धा याद ना हय मामा नको आता जो कितें आनंद सांगलो पळय हा. सपना कडेन तेगे तर लग्न कितें साकार जातलें जे आमी लग्न तर आमी हें करत फिक्स करत न्ही
आमगे लग्न हे फिक्स करनी आम्ही लग्नाच्या मी निश्चय करून सोडिता एक काम करता लग्न मात्र तुगे लग्न आपण ना तेगे लग्न बंदी ना जेन्ना तुगे ते कोण बघू दिल्ली हय किती काल म्हणते फिक्स हा फिक्स हा फिक्स झाला त्याचे बरोबर लग्न करून घेऊ त्या लग्न झाल्यानंतर मागे तुझे लग्न मागे लग्न करता आता सध्या किती करता ना हाताचे हात घेतो कळणी तू बाई ये हात अडगो हंगे वन हात होती हा तुमगे तिकडे हात नाही मागे हाताचे हात घेतलो हा तुझा त्याचे लग्न करतो काय ना हाताचे हात दिली नाही हे मागे देते आणि त्या किती म्हणून हा म्हणा ना मागे झाल्यावर मागे करा म्हणजे तू गेला नंतर बरे एकदम मागे होती तुम्हाला दोन फटाके मारा आमच्या पेटेत राहून थोय दोन फटाके मारले दोन फटाका मारांच्यापेक्षा दोन फुगतीत काढून राहिला आम्ही वाटतो मामे हो गया मामे दिल्ली दिल्ली मला तर इमार पण नाही ट्रेनर ट्रक कधी पडता बांधून आम्ही आता अरे त्या परके बच्चा उपेंद्र घरात येते ना त्या हेम तू काय म्हणला का तू म्हणतो बापू एक वचना उडेल हे मनीस आहे त्या घरात या तुळ्यात घरात बाह्य दरबार हे रे हा हे घरदार तुळ्याले हे तुळ्यात घरदार आणि या बाह्य दरबार त्यांना जाऊ की नाव पूर्ण मामा म्हणून ते सिरियस केला का गुरु किती गुरु आणि कोण गुरु तसं काय नाही फक्त लग्न कधी फिक्स काढ झालं मामी बी आता मामीचं काय बोलत येतं त्यांनी येईल पुरा मामू तुले सांगते आता मामुले आणि कोण घेतलो तिथे काय सांग म्हणतो हा उरे तुला तुका पडले ते पुरा सोडले किती चाल ते पुरा चाल माफ करा मग पाय सकल जातात गाडीकडे तुम्ही धुवून जाऊ ना बिटू पाय पडतो जीवनात कोणतरी पाय झाले म्हणाले करता कोणी पाय जाता पडले आता असा ते मम्मी जा केस कट जाऊन तू काळे केस बसे हे बघ तू आज तू आमच्या घरात येऊन पण हा खूप विचार केला की माझ्या बिये तू लग्न करतो आला तिथं साखर पडून झालं सर एंगेजमेंट मध्ये एंगेजमेंट हा ते कर तू येईन का आणि हा तुला करिअर बाबा ना तो उलेट नाही डॉक्टर प्रॉब्लेम काय येता मुलं येतो ऐकू किती उलेट काम ऐकू येतात कळले हा किती म्हणता तुझे पाहिजे आमच्या घरात आणि मागे बायले बी कळले गव्हाळ दरबारात घरदारात नको बायले दरबार केन्ना चालला गव्हाळ घरदार ते गव्हाळच घरदार आणि बाहेर नको दरबार चालला बाहेर अधिकार चालता बाहेर घरात नको अधिकार चालायचो दरबार चालायची नाही त्यांना बाहेर घरात अधिकार चालवता म्हणून दरबार चालवत वचन तरी त्या घरदार असे ते निर्धार जातात म्हणतात आज बुद्धी येईल ह्याच्यानंतर बुद्धी घालून आणि देवाकडे माग की आमच्या संसारात देऊ बरोबर दौरू आणि ह्या सगळ्या गावच्या लोकांना